आज आपण मालवणी पद्धतीत कोंबडी वडे बनवूया। त्याच्यासाठी मी सुकं खोबरं घेतलं आहे भाजलेलं, एक बारकी वाटी। हा मोठा एक वाडगा भरून मी खोबरं घेतलं आहे ओल्या नारळाचं। 2 कांदे, ह्याच्यामध्ये मी गरम मसाला घेतला आहे सगळा अख्खा, आणि ते लसूणच्या पाकळ्या आणि आलं। हे मी आता सगळं कांदा कापून घेणार आणि भाजून घेणार। कांदा चांगला लाल व्हायला पाहिजे, एकदम भाजला पाहिजे। त्याच्यानंतर खोबरं टाकणार मी। 1 ते 1.5 चमचा मी आलं लसणाची पेस्ट टाकली आहे। 2 चमचे मी दही टाकलं आहे। अर्धा चमचा मी हळद टाकली आहे। मी मीठ टाकत नाही, मी चिकन क्यूब्स टाकते मॅगीच्या, त्या मी ह्या 2 घेतल्या। मीठ टाकायचं नाही चिकन क्यूब्स टाकल्यावर, तुम्ही मीठ टाकू शकता। कांदा आपला चांगला लाल झाला आहे। आता आपण खोबरं टाकू। ते खोबरं भाजून झालं आहे। आता मी सुकं खोबरं जरा त्याच्यातच भाजून घेते। सुकं खोबरं मी भाजूनच ठेवते, पण ते त्याच्या वाटपाच्या खोबऱ्यामध्ये मी जरा गरम करते, बाकी काय। आपलं आता खोबरं भाजून झालं आहे। आता आपण गॅस बंद करूया। थंड झालं का मग मिक्सरला लावून घेऊया। एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला आहे, तो आता आपण बारीक कापून घेऊया। इथे मी 2 चमचे तेल घेतलंय। तेल ते तापलंय आता, त्याच्यात आता कांदा टाकते फोडणीला। कांदा टोमॅटो इथे भाजला आहे। आता आपण याच्यात मसाला टाकू। हे आमचे मालवणी मसाले आहे। ते 15 मिनिटं चांगलं शिजू दे। मी आता त्याला झाकून ठेवते। ह्याच्यात थोडंसं पाणी टाकूया आता। वाटून झालेलं आहे आपलं, एकदम बारीक वाटून घ्यायचं असं। बघूया आता आपण चिकन शिजलंय का। चिकन शिजलंय आपलं, बघितल्यावरच समजतंय। तुम्हाला जेवढं खोबरं हवं आहे तेवढं त्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही घट्ट कसं हवं आहे, पातळ हवं आहे, तसं तुम्ही बनवू शकता। त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून शिजत ठेवते। आता आपण बघूया शिजलं का चांगलं। आता आपलं चिकन तयार झालं आहे, चांगलं शिजलं आहे, पण झणझणीत वास येतो आहे, मस्तपैकी त्याला कट आला आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। कमेंट्स नक्की द्या।